especially त्या पुत्र आणि पवित्र आत्म्याची नावे. Amen. स्वर्गीय पिता, आम्ही तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो. पुन्हा एकदा तू आम्हाला वचन ऐकण्यासाठी तुझ्या समोर एकत्र आणलं आहे प्रभू. प्रभू, या दिवसांमध्ये खरोखरच जे आम्ही ऐकत आहोत तुझे वचन आणि जी रहस्य तुझ्या स्वर्गाच्या राज्याची तू आम्हाला प्रकट करत आहे, त्याबद्दल मी तुझे आभार मानते प्रभू. आम्हाला प्रत्येकाला, विशेषतः आम्हाला वैयक्तिकरित्या ह्या वचनांचा जो फायदा होत आहे, विशेषतः जी परिस्थिती आमच्या आजूबाजूला आहे, त्या परिस्थितीमध्ये कुणीही भयभीत होऊ शकतं, घाबरू शकतं, पण तुझं वचनच प्रभू आमचा आधार आहे प्रभू. आणि ह्या परिस्थितीमध्ये प्रभू ज्या ज्या गोष्टी तू आम्हाला प्रकट करत आहे, जी रहस्य तू आम्हाला ब्रदर जॉन्सनद्वारे प्रकट करत आहे, त्याबद्दल मी तुझे आभार मानते प्रभू. ज्या ज्या व्यक्ती हे सर्व ऑनलाईन बघत आहेत त्यांच्याबद्दल प्रभू मी तुझे आभार मानते. त्यांना देखील वचन समजत आहे, ही रहस्य त्यांना देखील प्रभू तू पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने प्रकट करत आहे प्रभू. आणि प्रभू, तुझ्या स्वर्गीय राज्यामध्ये जसं आम्ही काल शिकलो प्रभू, की एखादं टू प्लांट अ सीड, एखादं मृत शरीर जसं पुरलं जातं आणि नंतर त्याची माती होते, परंतु जेव्हा बी लावली जाते जमिनीमध्ये, ती पुन्हा एकदा नवीन सामर्थ्याने, नवीन शक्तीने बाहेर येते. आणि आम्हाला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे फक्त त्या बीला आम्हाला योग्य प्रकारे पाणी घालायचं आहे प्रभू. प्रभू, ह्या ज्या गोष्टी तू आम्हाला शिकवत आहे ब्रदर जॉन्सनद्वारे, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. आणि हे संपूर्ण सेशन, आजची शिकवण मी तुझ्या हातामध्ये समर्पित करते. ही शिकवण ऐकण्यासाठी आणि समजण्यासाठी प्रभू आमच्या आध्यात्मिक कान तू उघड प्रभू. आमच्या विवेकबुद्धीला, आमच्या धारणेला प्रभू तू स्पर्श कर आणि आम्ही चांगल्या रीतीने हे समजावं, ही रहस्य समजून घ्यावी आणि ती इतरांना शिकवावी, म्हणून तू आम्हाला तुझी कृपा, सामर्थ्य आणि शक्ती दे. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तुझ्याकडे करतो. आमेन. Amen. Thank you very much, Sylvia. Yesterday was really wonderful time with the Lord. Hallelujah. So we believe that today the Lord has got something special for us. Hallelujah. Actually speaking, even I don't know where the Lord is going to lead us. I'm just coming and sitting, and we start with one scripture, and from there the Lord will take us on a journey. Amen. Amen. So let's start with Mark 11, 22, 23, 24. We'll start over there, and then the Lord will lead us. आपण पुन्हा एकदा सुरुवात करूया कालच्या वचनाने. मार्क अध्याय 11 वचन 22, 23 आणि 24. येशूने त्यांना उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी ह्या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसे घडेलच असा विश्वास धरील, त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हाला मिळेल. Praise God. The 22 verse. येशूने त्यांना उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा. When he says have faith in God, जेव्हा प्रभू येशू म्हणतो की देवावर विश्वास ठेवा, in other words, he's saying have faith of God. दुसऱ्या शब्दामध्ये येशू सांगतो की देवाचा विश्वास ठेवा or operate in the God kind of faith. किंवा तुम्ही जेव्हा कार्य करता तेव्हा देवाचा जो विश्वास आहे त्या विश्वासाप्रमाणे कार्य करा. Say that again. देवाचा जो विश्वास आहे त्या विश्वासाप्रमाणे कार्य करा. So Jesus wants his apostle to operate in the faith of God or God kind of faith. म्हणून येशूची इच्छा आहे की त्याच्या शिष्यांनी कार्य करताना देवाच्या विश्वासाप्रमाणे तो विश्वास घेऊन कार्य करावं. And that is why he is giving his disciples the secret of how to operate in a God kind of faith. म्हणून तो त्याच्या शिष्यांना, त्याच्या अनुयायांना शिकवण देत आहे की देवाचा विश्वास घेऊन आपण कसे कार्य करू शकतो. So the good thing about Jesus is he will teach, he will give an instruction, and then he will even teach how this actually works. आणि सगळ्यात चांगली गोष्ट येशूबद्दल अशी आहे
की तो पहिल्यांदा सूचना देतो, सांगतो आणि मग प्रत्यक्ष शिकवतो की ते कसं कार्य करतो. There is no teaching greater than the teaching of Mark 11, 23 and 24 and 25, which speaks about how faith actually works. आणि म्हणून हे जे वचन आहे ह्यापेक्षा मोठी कोणती शिकवण नाही जी आपल्याला सांगते मार्क अध्याय 11, 22, 23, 24 आणि 25 मध्ये हे आपल्याला शिकवतं की विश्वास कसा कार्य करतो. We know that faith comes by hearing and hearing by the word of God. आणि आपण ऐकलेलं आहे की विश्वास हा वार्तेने आणि वार्ता ही देवाच्या शब्दाने होत असते. That is Romans 10:17. आणि रोमकरास पत्र अध्याय 10 वचन 17 मध्ये तसं सांगितलं आहे. So everything in our life operates through faith. म्हणून आपल्या जीवनामध्ये जे काही घडतं ते सगळं विश्वासाद्वारे घडत असतं. Faith cannot change God, विश्वास देवाला बदलवू शकत नाही, but faith can surely change things on our behalf. परंतु विश्वास जो आहे तो आपल्या वतीने ज्या गोष्टी घडत जातात त्या गोष्टी बदलू शकतो. So prayer cannot make faith work. म्हणून प्रार्थना जी आहे ती विश्वासाला कार्यरत करेल असं नाही, But faith will always make faith work. Faith will always make prayer work. परंतु तुमच्या विश्वासामुळे तुमची प्रार्थना जी आहे ती नक्कीच उत्तर घेऊन येते. So the verse 23, Jesus wants to teach us the basic fundamentals of faith. म्हणून वचन 23 मध्ये येशूला आपल्याला शिकवायचं आहे की विश्वासाची जी मूळ तत्व आहेत ती तो आपल्याला शिकवतो. And he is giving us a powerful teaching that we got to learn, we got to learn, we got to learn to speak the right words of faith. आणि येशू इकडे आपल्याला अतिशय सामर्थ्यशाली अशी शिकवण देतो, काहीतरी शिकवतो तो आपल्याला, जे आपल्याला शिकायचं आहे, शिकलं पाहिजे की विश्वास कसा कार्य करतो. We got to learn to speak the right words of faith. आणि आपल्याला विश्वास कार्य करण्यासाठी आपल्याला योग्य शब्द बोलायचे आहेत. योग्य शब्द बोलायचे आहे. Hallelujah. Hallelujah. If you don't speak the right words of faith, you will end up speaking the words of fear. तर आपण विश्वासाचे योग्य शब्द बोलले नाहीत तर आपण भीतीचे शब्द बोलणार आहोत. And that is opposite of faith. आणि बरोबर भीती जी आहे ती विश्वासाच्या विरुद्ध आहे. So what Jesus is teaching in 23, म्हणून येशू 23व्या वचनामध्ये जे काही शिकवत आहे, how faith actually works, की विश्वास हा प्रत्यक्ष कसा कार्य करतो. and in that faith that works you have to use the right words. आणि हा जो विश्वास कार्य करताना तुम्हाला योग्य शब्द बोलायचे आहेत. If you miss that, you will end up speaking fear. आणि हे जर आपण योग्य शब्द बोलायचे आपण चुकलो तर आपण भीतीचे शब्द बोलणार. So you can kill the mountain by speaking the right faith words. म्हणून तुम्ही विश्वासाचे योग्य शब्द बोललात तर तुमच्या समोर जो डोंगर उभा आहे त्याला तुम्ही ठार करू शकता. But if you don't use the right words, the mountain will kill you. पण जर तुम्ही योग्य शब्द वापरले नाही तर तोच जो डोंगर तुमच्या समोर उभा आहे तो तुम्हाला ठार करेल. So Jesus is teaching his disciples how active we got to be to learn, to train, to use every opportunity to speak the right faith-filled words. म्हणून प्रत्येक जी संधी आपल्या समोर येते ती आपल्याला शिकवत असते आणि आपण शिकवायचंय स्वतःला आणि प्रशिक्षित करायचंय विश्वासाने भरलेले योग्य शब्द बोलण्यासाठी. येशू आपल्याला So we must understand the fundamentals of faith, the basic fundamentals of faith. म्हणून विश्वास कसा कार्य करतो ह्याची जी मूळ तत्व आहेत, मूळ तत्व ती आपल्याला शिकायची आहे. So let's remove some points. Let's go to 23 again. आपण पुन्हा एकदा वचन 23 कडे जाऊया. मार्क 11:23. मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी First point is anybody. First point, whosoever. This faith operates for anybody. Yeah. Faith operates for anybody. It is not only the religious, it is not only the preacher, it is not only the person with high position. This
works for whosoever, any person, Yes. whether male, female, rich, poor, whosoever. म्हणून First point. पहिला मुद्दा आपला असा आहे की इकडे एक शब्द आहे जो कोणी, whosoever म्हणजे काय, हा जो कोणी जो मुद्दा हा शब्द आहे तो कोणासाठी आहे? मग कोणतीही व्यक्ती, ती श्रीमंत असो, गरीब असो, पुरुष असो, स्त्री असो, ती प्रीचर असो किंवा ती धार्मिक असो किंवा इतर कोणतीही व्यक्ती, त्याला पोझिशनची गरज नाही, कोणतीही सामान्य व्यक्ती, तिच्यासाठी हा शब्द वापरला आहे. जो So the first thing is my identity in Christ is that God has authorized me, anointed me to speak faith-filled words. म्हणून माझी ख्रिस्तामध्ये जी ओळख आहे ती प्रभूने मला अभिषिक्त केलेला आहे आणि त्याने निवडला आहे मला विश्वासाचे शब्द बोलण्यासाठी. So whosoever then, जो कोणी. जो कोणी ह्या डोंगराला. Pause. The second thing is faith has to be used against your problems, your situations, whatever is coming against you. The storms of life, every work of Satan can be stopped and destroyed by the power of words of faith coming out of your mouth. येस. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सैतानाचं तुमच्या जीवनामध्ये कुठलेही कार्य असो, तुमच्या तोंडातून मुखातून जे शब्द निघतात विश्वासाचे, त्या शब्दांच्या द्वारे सैतानाचं कुठलेही कार्य तुम्ही नष्ट करू शकता. That word mountain is about your problems, about the storms, about the negative things that you are facing which is coming against you. आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी तुमच्या विरुद्ध येत आहेत, तुमच्या जीवनामध्ये जी संकट आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, वादळ आहेत, ती सगळी म्हणजे हा डोंगर आहे. So there is faith-filled words which are of the kingdom of God. When they come out of your mouth, they destroy the works of Satan and the kingdom of darkness. And you are the one who is going to execute it. God is not going to execute it. You are the one who is going to execute it. आमेन. आणि तुम्ही जेव्हा शब्द बोलता, तुमचे शब्द जे देवाच्या राज्यातले आहेत, हे विश्वासाचे शब्द जेव्हा तुम्ही बोलता, तेव्हा तुमच्या शब्दामुळे जो अंधाराचं राज्य आहे, सैतानाचं राज्य आहे, ते नष्ट होते आणि शब्द बोलण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. प्रभू तुमच्यासाठी ते करणार नाही, तर तुम्ही तुमचं तोंड उघडून शब्द बोलायचे आहेत. Then Amen. तू उपटून जो कोणी या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा. तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल. Okay. Now, very important is the third point that we learn is you do not request or you do not submit to the mountain, but you speak it with authority in the name of Jesus to be uprooted. आणि सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा आपला आहे तो म्हणजे तुम्ही त्या डोंगराला काही विनंती करत नाही की त्याला असं सहज सांगत नाही, तर तुम्ही त्याला आज्ञा करता, कमांड देता, येशूच्या नावाने आज्ञा करता की तू इकडून समुद्रात टाकला जा. So Jesus is saying God has authorized you on earth to attack the mountain and tell it to be uprooted, it shall obey you. आणि दुसऱ्या शब्दामध्ये प्रभू आपल्याला सांगत आहे की त्याने आपल्याला अधिकार दिलेला आहे तुमच्या जीवनातला हा डोंगर उपटून काढण्यासाठी आणि त्याला समुद्रात फेकण्यासाठी अधिकार दिलेला आहे. So you are authorized to employ heaven on your behalf so that all evil forces are paralyzed against you. म्हणून तुम्हाला अधिकार दिला आहे की स्वर्गातल्या सर्व शक्ती त्यांना तुमच्या वतीने कार्य करण्यासाठी तुम्ही आमंत्रित करू शकता, जेणेकरून तुम्ही हे सगळे जे दुष्ट कार्य आहे सैतानाचं ते नष्ट करू शकता. The fourth thing he says, you are supposed to say and not pray. आणि चौथी गोष्ट आपल्याला सांगितली आहे की तुम्हाला बोलायचं आहे, तुम्हाला प्रार्थना करायची नाहीये, तुम्हाला बोलायचं आहे. There is a difference between pray and say. तर बोलणं, म्हणणं आणि प्रार्थना करणं ह्यामध्ये फरक आहे. Jesus spent the whole night praying to God, talking and fellowship with God in a relationship, in his presence, all that God had spoken to him in word. So he was fellowshipping with God in word. येशू जो होता तो पूर्ण रात्र किंवा एकांतामध्ये जाऊन पिता परमेश्वर त्याला जे काही मनामध्ये अंतःकरणामध्ये सांगत होता ते सगळ्या गोष्टी जाऊन तो पित्याशी एकांतामध्ये बोलत होता, तिकडे तो प्रार्थना करत होता
आणि अंतःकरणामध्ये ह्या गोष्टी तो बाहेर सांगत होता पित्याला. In Hebrews 5:7, it says that Jesus, when he was in flesh and blood, was talking to the Father every night with loud cries and tears, asking his Father for protection from death, and the Father protected him from death. आणि इब्री लोकासपत्र अध्याय 5:7 मध्ये आपल्याला सांगते, ते वचन सांगते की प्रभू येशू ख्रिस्त मोठ्याने आक्रोश करीत आणि रडत अश्रू गाळीत तो प्रार्थना आणि विनवणी करत होता, जेणेकरून प्रभू पित्याने, स्वर्गीय पित्याने त्याचं संरक्षण करावं मरणापासून, आणि पित्याने त्याला मरणापासून वाचवले. So there was a time for praying, म्हणून प्रार्थना करण्याची त्याची वेळ होती and there was a time to say. आणि बोलण्याची पण येशूची वेळ होती. That is why during the daytime you don't find Jesus praying. During the daytime he's saying and is attacking the works of the devil throughout the day by speaking the preaching of the word, teaching of the word, and speaking healing and destroying the demons, destroying the sicknesses, and setting the captives free. Hallelujah. म्हणून संपूर्ण दिवसामध्ये आपण काय बघतो बायबलमध्ये, तर प्रभू येशू ख्रिस्त जो होता तो दिवसभर ते सैतानाचे जे सगळे दुष्ट आत्मे होते, आजारी लोक होते, त्यांचे आजार बरे करीत आणि वचनाची घोषणा करत आणि लोकांना शिकवण करत तो बोलत होता. त्याने दिवसा प्रार्थना केली नाही. ही वॉज सेइंग, तो बोलत होता. So there's a time to charge your battery. म्हणून तुमची बॅटरी चार्ज करण्यासाठी वेळ असते. So that's the time you are in the presence of God, talking to God in prayer. बॅटरी चार्ज केव्हा होते? जेव्हा आपण प्रार्थनेमध्ये असतो, प्रभू समोर असतो आणि प्रभूशी बोलत असतो. And then comes whatever you are learning from the scriptures, you use it during the day against the kingdom of darkness and kick him out. आणि नंतर वेळ येते, पूर्ण दिवसभर तुमची बॅटरी तुम्ही यूज करत असता सैतानाच्या राज्याला हादरे देत आणि त्याचं राज्य उद्ध्वस्त करत तुम्ही बोलत असता. To experience this, आणि ह्याचा अनुभव घेण्यासाठी you must be immersed in the word of God day and night. त्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला दिवस रात्र देवाच्या शब्दामध्ये बुडून राहणं, असं बुडलेलं पाहिजेत आपण त्यासाठी. People who get totally immersed, totally marinated in God's word, जे लोक देवाच्या शब्दामध्ये असे मॅरिनेट मुरलेले असतात चांगले, they are the ones who make major effect in their lives. तेच लोक त्यांच्या जीवनामध्ये एक मोठा प्रभाव म्हणजे प्रभूच्या राज्याचा साक्ष देऊ शकतात. For example, there's a person who plays badminton. उदाहरण घेऊया, एखादी व्यक्ती बॅडमिंटन खेळत आहे. Sylvia, have you ever played badminton? Yes, nowadays. Nowadays you play Evening, brother. अभी काम धंधा with नहीं your है ना। daughter. With your daughter? Okay. Really? Yeah. Your Evening. mommy moves from the place, Baba? Or she's standing in one place and playing? No, she plays. Aisa na? To cook? To cook? To cook? Hey, brother. To cook? And then she comes and says, I played badminton. To cook? To cook? Michelle, Yes, brother. just show mommy what is badminton in one of the TV programs on sports. And then ask mommy, are you practicing this kind of badminton? Okay. No, just translate. आणि And brother, just show that to cook. Huh? आणि ब्रदर मला प्रश्न विचारतात की मी बॅडमिंटन खेळले आहे का, तर ह्या दिवसामध्ये आता सगळं लॉकडाऊन आहे, त्यामुळे आपण कंपाऊंडच्या बाहेर जाऊ शकत नाही, वॉक करू शकत नाही. मग आम्ही मधल्यामध्येच गेटच्या मध्ये आम्ही बॅडमिंटन खेळतो, मी आणि How माझी. God knows everything now, how he knows what example to take. I told you, no, मैंने कुछ तैयारी नहीं किया, but Lord को मालूम है किसका कैसा example देने का. And now when she's playing badminton, Michelle must be running and doing with high energy, and mummy would be not even shaking. Oh, shuttle थोड़ा दूर गया ना, जागा जरा shuttle घेऊन ये. बोलते की ना, Michelle. Brother, most of the time goes in picking up the shuttle only. No, that is okay, but you will be telling her only. झुकायला जरा पोट त्रास देते. Yeah. Come on, translate. आणि बॅडमिंटन खेळण्याची मला तर सवय नाहीये, कारण आम्ही पूर्वी कसे लंगडी, कबड्डी असे खेळ खेळायचो, आणि या अरे दिवसामध्ये you used to play kabaddi?
Sylvia used to play kabaddi. School days, brother. School days she was very thin. Yeah, Huh? In school days she was very thin. yeah. So, Thin. Now also she's thin. What are you saying, man? She's thin. She's thin. yeah. तुमको कल से मांगता है कि नहीं ट्रांसलेटर? यार हमारा धंधे का वाट लगा देने वाला है. So, when you see the badminton that you are playing, and when you see the badminton that you see on the TV, you can't even see the shuttle, Yeah, correct? they're professional, brother. So, एक मिनट. What did you say? they're professionals. अच्छा प्रोफेशनल है मतलब वो ऐसा ही आ गया क्या? They practice a lot. Practice. They Very practice bad. a lot. Is in the same way, faith should be your profession, that you are practicing a lot. If you're not practicing a lot, you're already practicing fear. Yes. And when you're practicing fear, every day you get phatka. Yes. And that's why Jesus is teaching his disciples and he's saying, what I'm giving you a teaching, remember, you have to practice it till your lifetime. आणि आपण एक Translate. उदाहरण घेतो की जेव्हा मी बॅडमिंटन खेळते तर आम्ही या दिवसामध्ये कसं? हे खूप फास्ट आहे, हे फास्ट आहे. एवढं फास्ट तर येत नाही. ते इकडे गेला असा शटल पण असा. ब्रदर एवढे दिवस झाले ना 1 month ब्रदर. ओके. एक महिन्यापासून आम्ही खेळतोय तर थोडा आता प्रॅक्टिस झालेली आहे. पण ही जी मुलं खेळतात दे आर व्हेरी प्रोफेशनल बिकॉज दे प्ले एव्हरी वीकेंड्स अँड ऑल दे प्ले. सो त्यांच्यासारखं आम्ही खेळू शकत नाही आणि प्रत्येक वेळेला शटल कॉक जो तो खालीच पडतो. तर माझी मुलगी मला सांगते मम्मा आपण खेळण्यापेक्षा तो शटल कॉक उचलण्यामध्येच टाइम जास्त जातो. सो प्रोफेशनल जे असतात ते ज्यांचा व्यवसाय किंवा जे खेळाडू असतात ते रात्रंदिवस ह्याचा सराव करत असतात, प्रॅक्टिस करत असतात आणि इतकी प्रॅक्टिस असते की त्यांचा हात किंवा शटलकॉक पण आपल्याला खेळताना कधी दिसत नाही. ते फुल जे असतं इतक्या स्पीड मध्ये ते खेळत असतात. तसंच प्रभू येशू आपल्याला सांगत आहे की जेव्हा आपण विश्वास आपला वापरतो तो आपण त्यासाठी खूप प्रॅक्टिस केली पाहिजे, रोजचा सराव असला पाहिजे. जर आपण हा प्रॅक्टिस केली नाही विश्वास वापरण्याची तर मग आपण नक्कीच कसली प्रॅक्टिस करतो तर भीतीची. आणि ज्यावेळेला आपण भीतीचे सराव करतो, भीतीचे शब्द बोलतो, ह्याचा अर्थ आपल्याला रोज फटका खायला लागणार आहे. म्हणून प्रभू येशू आपल्याला इकडे सांगत आहे की प्रॅक्टिस, विश्वासाचा सराव आपल्याला लाईफ टाइम शेवटपर्यंत करतच राहायचं आहे. So when you see a champion taking a medal on his neck, जेव्हा एखादा चॅम्पियन बघतो आपण त्याच्या मानेमध्ये ते मेडल घातलं and he's holding that medal, आणि तो असा मेडल तो असा होल्ड करतो, he's saying, I have mastered this game. तो सांगत असतो आपल्याला की ह्या खेळावर मी प्रभुत्व मिळवलं आहे. In the same way, Jesus is the master who Yes. has mastered the faith game, that even to the point of death, he did not make one mistake or lost one match against Satan, but he is the master who won the match without any error. Amen. येशू जो आहे तो आपल्याला जणू सांगतो की ही जी मॅच आहे सैताना विरुद्धची तो शेवटपर्यंत क्रूसापर्यंत त्या मरणापर्यंत तो खेळला आणि ह्या मॅच मध्ये त्याने एकही चूक केली नाही. जणू काही प्रभू येशू आपल्याला ते सांगत असतो. And the one who is learning and practicing the faith, आणि जो विश्वास he एखादी is the one who makes a tremendous change in his life. आणि जी व्यक्ती विश्वास वापरते आणि विश्वास वापरण्याचा सराव करत राहते तीच व्यक्ती तिच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रचंड बदल दिसून येतो. So in any sport, when the team begins to win, the team has won. It shows that these players have been continually practicing the fundamentals of that game as they are practicing, they come up with new skills. आणि जेव्हा एखादी टीम जिंकते त्यावेळेला आपल्याला तिकडेच समजतं की ह्या टीमने ते पदक जिंकण्यासाठी जी मूळ तत्व आहेत खेळाची त्याचं एवढा प्रॅक्टिस केलेलं असतं. आणि व्हॉट इज सेड नेक्स्ट And they show their new skills. आणि ती नवीन कौशल्य त्या खेळामधली जी नवीन कौशल्य असतात
तुम्हाला त्या टीम मध्ये दिसू लागतात, ती टीम त्याचा अभ्यास करते. So when the competition begins, there are all these champions who come on the ground together, and each one with their own skills. And when the match begins, it is the one who is the best in his skills. So the one who is a champion is the one who has not quit. He has gone through tough competition and he wins the prize. आणि जेव्हा मॅच किंवा कुठलीही कॉम्पिटिशन सुरू होते, तेव्हा तुम्हाला जे ग्राउंडवर किंवा त्या मैदानावर दिसतात ते सगळे चॅम्पियन्स असतात. आणि कुठलाही चॅम्पियन बघितल्यावर तुम्हाला असं सहज जाणवतं की कुठलाही चॅम्पियन जो आहे तो खडतर परिश्रमामधून आणि खूप सरावानंतरच तिकडे आलेला असतो. तो कधीच तो खेळ सोडून देत नाही, तो मध्येच खेळ सोडून किंवा त्याचा सराव सोडून देत नाही. So when a person is sick, जेव्हा एखादी व्यक्ती आजारी असते he can quit तेव्हा ती तो गेम सोडून देऊ शकते and he can allow fear to kill him before time. आणि वेळे अगोदरच ती स्वतःच्या मनामध्ये भीतीला आमंत्रण देऊ शकते. But the person who understands the word of God परंतु जी व्यक्ती देवाचं वचन समजते and he understands that Jesus was wounded for my sake, आणि जिला समजतं की येशू माझ्यासाठी जखमी झाला, because of my sin, माझ्या पापांमुळे घायाळ झाला and his body was wounded, आणि त्याचं शरीर जे आहे ते घायाळ केलं गेलं so that I can get healed. जेणेकरून मला आरोग्य मिळेल. My sickness is already gone in his body, माझा आजार अगोदरच त्याच्या शरीरामध्ये गेलेला आहे and the healing has already been released for me. आणि माझ्यासाठी आरोग्य त्या शरीरातून बाहेर पडत आहे. It's already done. अगोदरच मला दिलं गेलं आहे आरोग्य. In the spiritual, healing belongs to me, and it is my inheritance, and it is mine, it is my birthright, and Jesus has earned it by his sacrifice on the cross. आणि येशूने जे हिलिंग मला दिलेला आहे तो माझा वारसा आहे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये, आणि क्रूसावर त्याने जे बलिदान केलं त्याद्वारे तो वारसा मला मिळालेला आहे. I must be convinced that healing belongs to me. आणि मला एक मनामध्ये खात्री पटलेली पाहिजे की आरोग्य हे माझा बर्थ राईट, No matter what the report says, I must refuse to believe the report that is pulling me in another direction. आणि तुमचा रिपोर्ट काहीही सांगू दे, परंतु तुम्ही निर्णय घेतला पाहिजे की त्या रिपोर्टवाला मी स्वीकारणार नाही, आणि जो रिपोर्ट तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन जात असतो. So I have to be convinced, I have to be assured, I have to be sure, I have to be confident that healing has been earned for my sake through Jesus. म्हणून मला पूर्ण खात्री असली पाहिजे, मला भरोसा असला पाहिजे, मला आत्मविश्वास असला पाहिजे की माझ्यासाठी पूर्ण आरोग्य येशूने दिलेला आहे. And because healing belongs to me, I am so sure of the power of God in the word of God. आणि आरोग्य माझा आहे आणि म्हणून मला त्या देवाच्या वचनामध्ये आणि देवाच्या सामर्थ्यावर पूर्ण भरोसा पाहिजे. And therefore there is no other way, there's no way anyone can speak to me a lie and take me out of being healed. आणि म्हणून कुठल्याही प्रकारे कोणी माझ्याशी खोटं बोलून मला आरोग्य मिळू नये म्हणून काहीच करू शकत नाही. Nobody can give me a teaching and say this healing is not for you, because I'm convinced with one thing, it is my inheritance and I am not going anywhere. I stand on my inheritance, and this inheritance I receive from the power of God's word. आणि कोणीच मला चुकीची शिकवण देऊ शकत नाही की मला आरोग्य मिळणार नाही, कारण आरोग्य हा माझा वारसा आहे आणि प्रभू येशूचं जे कार्य आहे क्रूसावर, माझा हक्क, माझा वारसा मला मिळालेला आहे अशी मला खात्री पाहिजे. So are we sure about it? Yes. So do we fight every day? Do we play the match every day? Yes. Because every day the matches, Satan is saying, that's not for you. The symptoms are saying, nothing is happening. The report is saying, nothing is happening. The pain is saying, nothing is happening. The news channel is saying, everybody is sick. The news channel is saying many things. And as you are listening to all this, it is only trying to move you from the right direction to the wrong direction. आणि जसं आपण खरोखरच याच्यावर विश्वास ठेवतो का, आपण प्रॅक्टिस करतो का? कारण जेव्हा तुमच्या शरीरातलं वेदना असते, तुम्हाला सांगत असते की काहीच होणार नाही, तुमचा रिपोर्ट तुम्हाला सांगत असतो की काहीच होणार नाही, न्यूजवरच्या चॅनल्स बातम्या तुम्हाला सांगत असतात की काहीच होणार नाही,
आणि अशा परिस्थितीमध्ये आपण तो विश्वास ठेवायचा आहे. Hallelujah. हालेलुया. So the battle is on every day. म्हणून युद्ध आपलं दररोज सुरू राहणार आहे. Now let me give you an example. एक उदाहरण घेऊया. Sylvia, you got up in the morning and you are on the bed. मी सकाळी उठते आणि मी बेडवर पडलेली असते. Anyway, there is no school. सध्या तर शाळा बंद आहेत. It's a lockdown. लॉकडाऊन आहे. Husband is sleeping. पती झोपलेले असतात. Michelle also is sleeping. मिशेल पण झोपलेली असते. So the mind says, why not sleep for another half an hour extension? आणि माझं मन मला सांगते की अजून जरा जास्त अर्धा तास झोप तू. Now, the moment your mind said that, is your body still on the bed or gone out of the bed? स्टील ऑन द बेड. आणि ज्या क्षणी माझं मन मला सांगते की तू अजून थोडा वेळ जास्त झोप, त्यावेळेला माझं शरीर जे आहे ते बेडच्या बाहेर असते की बेडवरच असते. Where? ऑन बेड. But you wanted to get up early. पण मला लवकर उठायचं असतं. But now, where do you find yourself? मग माझं मन जेव्हा मला असं सांगतं तेव्हा मला मी कुठे दिसते? I'm still on the bed. Half an hour is over अर्धा तास निघून जातो and you are about to get up. आणि मी आता उठणारच असते. And God is saying, lie down, men, for another 10 minutes. आणि गॉड मला सांगतो अगं झोप अजून 10 मिनिट. Every day working. रोज काम करतेस तू. Lie down, take some rest. थोडीशी झोप आणि विश्रांती घे. So 10 minutes you stayed on the bed. 10 मिनिटं परत निघून गेले, मी बेडवरच आहे. That was at 6 o'clock in the morning. सकाळचे 6 वाजले आहे. Now it is 11 o'clock. आणि आता 11 वाजले. Where are you? On the bed. Now, why is the person still finding the body on the bed when that person had already made up the mind that I'm going to get up in the morning and do this, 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 this. I'm going to study this, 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 this. I'm going to do this, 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 this. But still, that person is still on the bed for up to 11 o'clock. मग काय एखादी व्यक्ती जिने निर्णय घेतलेला असतो की मी सकाळी मला अमुक अमुक गोष्टी करायच्या आहेत, मला एवढा एवढा अभ्यास करायचा आहे, पण आता सकाळचे 11 वाजून गेले तरी काही व्यक्ती त्या बेडवरच लोळत पडलेल्या का दिसतात आपल्याला? Because they refuse to fight. कारण ते लढण्यासाठी नकार देतात. They submitted to the thoughts. त्यांचे विचार जे आहेत त्यांना ते सबमिट होतात, त्याच्या अधीन होतात ते. So what your thought says म्हणून तुम्ही is your decision, and that is deciding your destination. म्हणून तुमचे विचार जे काही तुम्हाला सांगतात तोच तुमचा निर्णय असतो आणि तुमच्या निर्णयामुळे तुमचं मुक्कामाचं ठिकाण ठरलं जातं. What about the champion? मग ते चॅम्पियन्स काय कसे असतील? The mentor says 5 o'clock be at the ground. आणि त्यांचा मेंटर, त्यांचा गुरु शिक्षक त्यांना सांगतो की 5 वाजता तुम्हाला ग्राउंडवर यायचं आहे. Is he there up till 11 o'clock? मग ते 11 वाजेपर्यंत बेडमध्ये असतील का? नाही. So a champion is the one who keeps his thoughts in line with the word of God. पण चॅम्पियन तोच आहे जो त्याचे विचार देवाच्या शब्दाप्रमाणे करत असतो. No matter it is uncomfortable. किती त्याला त्याची गैरसोय झाली तरी चालेल. If God said, I got to speak to the mountain, जर प्रभू म्हणतो की मला डोंगराला बोलायचं आहे, then I will never talk about the mountain. तर मी डोंगराबद्दल कधीच बोलणार नाही. So when somebody is saying, how are you? जेव्हा कोणीतरी मला विचारतं तू कशी आहेस, That person is actually speaking, what about the mountains that are going on in your life? How are you? ती व्यक्ती ऍक्च्युली तुम्हाला विचारत असते की तुझ्या जीवनामध्ये डोंगर आहेत त्याचं काय चाललेलं आहे आणि कशी आहेस तू. And that is why many people, when you ask them, how are you? They give you all the details of the mountains that are torturing them. म्हणून जेव्हा खूप व्यक्ती काय करतात, जेव्हा त्यांना कोणीतरी विचारतं की तू कसा आहे, कशी आहे, त्यावेळेला ते काय करतात, त्यांच्या जीवनामध्ये जेवढे डोंगर असतात त्या सगळ्यांबद्दल ते सांगत बसतात, बोलत So बसतात. if you want to destroy any Christian man or woman, जर तुम्हाला एखाद्या ख्रिस्ती स्त्रीला किंवा पुरुषाला उद्ध्वस्त करायचं असेल all you have to do is call up every 15 minutes and ask, how are you? तर तिला फक्त दर 15 मिनिटाला फोन करा आणि विचारा की तू कसा आहेस. How is the economy? आणि तुझी
अर्थव्यवस्था कशी आहे, How is the virus? Virus. व्हायरस बद्दल कसं काय चाललंय सगळं, How is the job? आणि नोकरी कशी चाललंय, How is your relationship? How is your marriage? तुझं, वैवाहिक जीवन कसं सुरू आहे, How is your husband? आणि तुझा नवरा कसा आहे. Now, all these questions आणि ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये are enough for you to trigger to talk about your mountain. आणि मी तुम्हाला त्या माउंटन, त्या डोंगराबद्दल बोलण्यासाठी इतके माझे प्रश्न पुरेसे आहेत. And when you know somebody is hurt, talk about that person who hurt that person. Enough. जर तुम्हाला माहित असेल की तुम्ही ज्या व्यक्तीला विचारता तू कशी आहे, तिला कोणीतरी दुखावलेलं असेल, तर त्या व्यक्तीबद्दल तिला फक्त त्याशी बोला. Enough. तेवढं पुरेसं आहे. That person is already in the pit. ही व्यक्ती अगोदरच खड्ड्यात गेलेली असते. That person is no longer talking faith. The person is talking fear-filled, anger, bitter, torturing words that are actually going to destroy the person themselves. आणि ती जी व्यक्ती जिला तुम्ही विचारत आहात ती काय बोलत आहे, सगळे रागाचे, कडू आणि असे कटू शब्द ती बोलत आहे, ज्यामुळे आणि भीतीने भरलेले शब्द ती बोलत राहते. So the first thing we got to do is we got to learn to speak the right words of faith. म्हणून पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्याला विश्वासाने भरलेले शब्द बोलायचे आहेत. You have to write down the words तुम्हाला ते शब्द लिहून घ्यायचे आहेत and start speaking to yourself. आणि पहिल्यांदा ते शब्द स्वतःशीच बोलत राहा. I am anointed. मी अभिषिक्त आहे, I am blessed. मी आशीर्वादित आहे, I am highly favored. मी माझ्यावर कृपादान झाला आहे, I am extremely strong. मी खूप मजबूत आहे, I am an overcomer. I am a victor. I am a champion. मी विजय मिळविणारा आहे आणि मी चॅम्पियन आहे, I overcome every evil with good. आणि मी प्रत्येक वाईटावर चांगल्याने विजय मिळवितो. I'm filled with the agape love and I operate in agape love. And the more the person comes against me, I pour more agape love in that person. मी बिनशर्त प्रेमाने भरलेला आहे आणि जितकी लोक माझ्या जीवनामध्ये येतात त्या सगळ्यांवर मी बिनशर्त प्रेम करतो. Sylvia, you are a teacher. मी शिक्षिक. Your daughter was in school. Now she's become big. ती पूर्वी शाळेत होती, आता ती मोठी झाली. So before the exams, were you asking her the questions and she had to give the answers? मग एक्झाम्स सुरू व्हायच्या अगोदर आम्ही त्यांची रिव्हिजन घेतो, मग मी प्रश्न विचारते आणि ती उत्तर देते. So you were taking a revision. मी रिव्हिजन उजळणी घेते तिची. And she had to learn the answers by heart. आणि ते प्रश्नोत्तर तिला तोंडपाठ करावी लागतात. Michelle, it was the best moment of your life, answering the questions. No. But mom was very strict. She is always interested 100 out of 100. Even if you get 100, she'll say, what about the 101 for the good handwriting? आणि जरी तिने किती अभ्यास केला तरी पण मम्मी एवढी स्ट्रिक्ट आहे की मम्मीला 100 पैकी 100 म्हणजे 100 पैकी 101 पाहिजे, आणि 100 काढले तरी ती सांगेल. What if you were in 9th standard and you got 98 marks? जर ती 9वीत आहे, तिला 98% मार्क्स मिळाले, Mommy will still ask, baby, what happened to the 2 marks? तर मी तिला विचारेन की मग ते मुली 2 मार्काचं काय झालं. It's not that mommy wants those 2 marks, but she wants you to become better. That's why she's asking. असं नाही की मम्मीला 2 मार्क पाहिजे, पण मम्मीची इच्छा आहे की मुलीने अजून चांगला अभ्यास करावा, म्हणून मी तिला विचारते. But let's say, don't do it, okay, Michelle, don't do it. Just let's say, you turned around and asked mommy, how much did you score in 9th standard? Mommy will faint. आणि समजा Don't do that. Tomorrow we will have no translation. Don't do that. आणि ब्रदर तिने मला विचारलं की मम्मी तुला किती मार्क होते 9वीला, तर मम्मी बेशुद्ध पडेल. Praise God. Now, why is mommy asking you the revision? मम्मी परीक्षेच्या आधी रिव्हिजन का घेते? Because when the question paper comes, you will give the right answer. कारण जेव्हा प्रश्न पत्रिका समोर येईल त्यावेळेला ती बरोबर उत्तर लिहेल. In the same way, in our life, त्याच प्रकारे आपल्या जीवनामध्ये सुद्धा there are exams coming from anywhere, anytime. परीक्षा कुठून आणि कोणत्याही वेळी येऊ शकते. There is no set timing. कुठला असा टाइम सेट केलेला नाहीये. That is why we have to learn to speak the right
faith-filled words. म्हणून आपल्याला शिकायचं आहे की योग्य विश्वासाने भरलेले योग्य शब्द बोलण्यासाठी आपल्याला शिकायचे. That's why that small white book is not a prayer book. It is a practicing right faith-filled words. म्हणून जे पांढरं पुस्तक आपण दिलेलं आहे ते प्रार्थनेचं पुस्तक नाही, तर ते सगळं जे पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला योग्य विश्वासाने भरलेले योग्य शब्द बोलण्याचा सराव करण्याचं पुस्तक आहे. And those who practice it, आणि जे कोणी त्याचा सराव करतात they see the result. त्यांना परिणाम दिसून येतो. I'll give you an example. तुम्हाला एक उदाहरण देतो. There was this couple who had no children, एक कपल होतं, जोडपं, त्यांना मुलबाळ नव्हतं and they had a resort. आणि त्यांचं रिसॉर्ट होतं. So when I did not have a place, they gave their resort to have a first alcoholic retreat. आणि जेव्हा मला जागा नव्हती रिट्रीट घेण्यासाठी, तेव्हा त्याने त्यांचं रिसॉर्ट दिलं. सगळे जे मद्यपी आहेत, व्यसनी लोक आहेत, त्यासाठी रिट्रीट देण्यासाठी. As you know, in Goa, the resort is always seasonal. आणि आपल्याला माहित आहे की गोव्यामध्ये रिसॉर्ट जे आहेत ते सीझनल आहेत, म्हणजे सीझन सुरूच असतो तिकडे त्यांचा. When it was off season, they gave me that place to have the first retreat. आणि जेव्हा ऑफ सीझन होता त्यावेळेला ब्रदरांसाठी ते त्यांनी रिसॉर्ट दिलं रिट्रीट घेण्यासाठी. So there were about 25 of them. आणि 25 लोक रिट्रीट साठी होते. So they saw the retreat, the boys were there and everything was going on fine. And you know, because there was no cook, the husband and the wife was cooking food for these boys. आणि तिकडे रिट्रीट सुरू होती, ते बघत होते रिट्रीट कशी चाललेली आहे, सुंदर चाललं होतं. आणि जेवण करण्यासाठी कोणी स्वयंपाकी नव्हता, म्हणून जे जोडपं होतं त्याने स्वयंपाक केला. And they began to see that all that I'm teaching is to make these boys repeat the word of God. आणि त्यांनी बघितलं की ह्या रिट्रीट मध्ये ब्रदर काय करत होते, तर त्या मुलांना फक्त देवाचं वचन पुन्हा पुन्हा बोलायला लावत होते. And they got into that practice. त्यांना पण ती सवय लागली त्या जोडप्याला. So the retreat got over. रिट्रीट संपून गेली. I went, everybody went, but the book remained with them. मी गेलो आणि सगळे निघून गेले, फक्त ते पुस्तक त्यांच्याकडे राहिले. So the husband and wife every day started taking that word, but they did not understand. They would read from cover to cover the whole book. आणि ते पती आणि पत्नी त्यांनी ते पुस्तक घेतलं आणि वाचायला सुरुवात केली. त्यांना काही समजत नव्हतं. त्यांनी पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत सगळं पुस्तक ते वाचत होते. Every day 4 times the whole book. आणि प्रत्येक दिवशी दिवसात 4 वेळा ते सगळं पुस्तक वाचून काढत होते. And they saw that when they began to practice this, their life began to change. त्यांनी पाहिलं की जेव्हा त्यांनी ते वचनाप्रमाणे वागायला सुरुवात केली, त्यांचं जीवन बदलू लागलं. First one baby came, पहिल्यांदा एक बाळ आलं, पहिलं बाळ आलं. second baby came, दुसरं बाळ आलं, third baby came. तिसरं बाळ आलं. The business began to multiply. आणि व्यवसाय वाढू लागला. The relationship became different. त्यांची नातेसंबंध सुधारले. They have not come for the retreat. ते रिट्रीट साठी आले नव्हते. They only saw in that retreat how is the system. त्यांनी फक्त रिट्रीट मध्ये पाहिली की कशा प्रकारे सिस्टम कार्य करते. And they would watch on the YouTube. आणि ते युट्यूब वर मात्र बघायचे. But they never came for the retreat. पण ते रिट्रीट साठी कधी आले नाही. But the result was mind blowing. पण त्याचा परिणाम जो त्यांना मिळाला तो माइंड ब्लोईंग होता. So it is not that you came for the retreat. म्हणून तुम्ही रिट्रीटला आलंच पाहिजे असं काही नाही. It is the system that you learn to speak the right words of faith. फक्त एक पद्धत तुम्हाला शिकायची आहे की तुम्ही योग्य प्रकारे विश्वासाने भरलेले शब्द बोलले पाहिजे. And when you train yourself to do that, आणि जेव्हा तुम्ही स्वतःला तसं करण्याचा सराव करता तुम्ही, you see the results. तुम्हाला परिणाम दिसतो. Hallelujah. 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 And that is what we got to learn. आणि हेच आपल्याला शिकायचं आहे. That is why Jesus always said, your faith has healed you. म्हणून येशू नेहमी म्हणतो की तुझ्या विश्वासाने तू बरा झाला आहे. He says, your faith has delivered you. तुझ्या विश्वासाने तू मोकळी झाली आहेस. It is your faith. It is your faith. It is your faith. It is your faith. But when a person is in trouble, what is he saying? Keep me in prayer. Keep me in prayer. Keep me in prayer. Keep me in prayer. आणि म्हणून येशू म्हणतो की तुझा विश्वास आणि तुझा विश्वास. पण एखादी व्यक्ती जेव्हा प्रॉब्लेम मध्ये असते तेव्हा ती काय म्हणते, मला प्रार्थनेत ठेव, माझ्यासाठी प्रार्थना कर, माझ्यासाठी प्रार्थना कर. Because the person understands prayer is what is going to bring salvation.
कारण त्या व्यक्तीला समजलेलं असतं की प्रार्थनेमुळे तिची समज अशी असते प्रार्थनेमुळे तारण होतं. Faith is what brings salvation. विश्वासामुळेच तारण होतं. Hallelujah. हालेलुया. Thank you, Jesus. थँक्यू. Thank you, So Jesus. even though you are praying the whole day and there's no faith, it won't work. म्हणून तुम्ही संपूर्ण दिवस प्रार्थना करता पण त्याच्यामध्ये जर विश्वास नसेल तर ते प्रार्थना कार्य करत नाही. So what is this faith? हा विश्वास काय आहे? Faith is the substance of things hoped for, आणि ज्या गोष्टींविषयी आपण आशा धरतो त्याविषयीचा तो पदार्थ म्हणजे विश्वास आहे. the evidence of things not revealed to the five senses. आणि जे आपण 5 इंद्रियांनी ज्या गोष्टी पाहू शकत नाही त्याबद्दलची साक्ष देणारा तो विश्वास. So faith is a spiritual force म्हणून विश्वास ही एक आध्यात्मिक शक्ती ताकद आहे that is generated in a born again human spirit. की एखाद्या नव्याने जन्मलेल्या व्यक्तीच्या आत्म्यामध्ये तो येत असतो. Just as there is a law of gravity, जसा गुरुत्वाकर्षणाचा नियम कार्य करतो that is why you throw anything, it will come down. म्हणून तुम्ही एखादी वस्तू किती उंच उडवली तरी ती खाली येते. In the same way, when a person is operating in faith, it's a spiritual force that is generated in your born again spirit that will go and destroy the works of Satan and replace it with godly things. म्हणून एखादी व्यक्ती जेव्हा विश्वासाने भरलेले शब्द बोलते त्यावेळेला जो बॉर्न अगेन नव्याने जन्मलेली व्यक्ती आहे तिच्या आत्म्यामध्ये ती नवीन निर्मिती होते, जनरेट होते आणि ते शब्द जाऊन तिच्यासाठी ते कार्य करून परत येतात. It is a supernatural spiritual power that gets activated when the person is speaking words. म्हणून एक दैवी असं एक सामर्थ्य आहे. जेव्हा तुम्ही विश्वासाने भरलेले शब्द बोलता त्यावेळेला ही दैवी शक्ती जी आहे ती कार्यरत होते, ती कार्य सुरू करते. So when the words are spoken, it is also acted on a corresponding action to those words. आणि म्हणून जेव्हा शब्द बोलले जातात त्यावेळेला त्या शब्दाला समांतर अशी ऍक्शन किंवा कृती तिथे घेतली जाते. Now we must understand there are spiritual forces which are godly and ungodly. आणि आपण समजून घेऊया की दोन आध्यात्मिक प्रक्रिया किंवा प्रक्रिया ही एक दैवी आहे, देवाकडून आहे आणि दुसरी दैवी नाही. There is love, there is hate, there is faith, there is fear, there is life, there is death. एकीकडे विश्वास आहे तर एकीकडे भीती आहे, एकीकडे जीवन आहे, एकीकडे मरण आहे, एकीकडे Love and hate. आहे आणि एकीकडे तिरस्कार आहे. There is blessing, there is cursing. आशीर्वाद आहे आणि शाप आहे. But these are all powerful forces. पण हे सगळे जे आहेत ते अतिशय ताकदवान अशा शक्ती आहेत. Now you will be surprised that all these forces are activated or expressed through words. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे जे सगळे ताकद आहेत त्या चुकीच्या असो किंवा सकारात्मक असो तुमच्या शब्दाद्वारेच कार्य करू लागतात. These are more powerful than any mental or physical force. आणि तुमच्या मानसिक किंवा शारीरिक जेवढी ताकद आहे, शक्ती आहेत त्यापेक्षा सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अतिशय So सामर्थ्यशाली. when Jesus spoke the faith-filled words, it dominated over the laws of sin and death. आणि म्हणून येशूने जेव्हा विश्वासाने भरलेले शब्द बोलले त्यावेळेला पापाचा आणि मरणाचे जे नियम होते त्यावर ह्या शब्दाने प्रभुत्व. It is so powerful that the faith-filled words, when Jesus spoke to the storm, it stopped. म्हणून येशूने विश्वासाने भरलेले शब्द जेव्हा बोलले ते वादळाला त्यावेळेला वादळ शांत झाले. The same faith-filled words are so powerful that it overcame the law of gravity, that Jesus was walking on the water, and when he told Peter to come, Peter jumped into the water and began to walk on the water. येस. आणि ज्यावेळेला आपण बघतो की येशूने जेव्हा हा विश्वास वापरला त्यावेळेला गुरुत्वाकर्षणाच्या नियमाप्रमाणे आपण पाण्यावर चालू शकत नाही, पण येशू त्या पाण्यावर चालला आणि पेत्राला देखील त्याने बोलावलं चालण्यासाठी. When Jesus spoke the faith-filled words and he spoke to the blind man receive sight, the faith-filled words brought complete healing in the blind man's eyes. आणि ज्यावेळेला येशूने ते विश्वासाचे शब्द बोलले त्या आंधळ्या माणसासाठी तेव्हा त्या शब्दांमुळे त्या आंधळ्या माणसाला दृष्टी आली. The faith-filled words opened deaf ears. आणि त्या विश्वासाच्या शब्दांनी जे बहिरे कान उघडले. The faith-filled words healed a paralytic man. The man who was born crippled, he got healed. आणि जो माणूस जन्मापासून पंगू होता विश्वासाच्या शब्दांमुळेच त्याला आरोग्य मिळालं. The faith-filled words raised up Lazarus from the dead, even though he was dead 4 days. आणि लाजरस मरून ज्याला 4 दिवस मरून झाले होते त्या फक्त शब्दांनी, विश्वासाच्या शब्दांनी तो जिवंत झाला. The faith-filled words even cast out demons and healed the sick.
आणि त्या विश्वासच्या शब्दामुळेच भूते निघाली आणि आजारी बरी झाली. And Jesus is saying, आणि येशू सांगत आहे, these words I've given to you, and when you believe in these words, because the word and Jesus is the same, when you believe in me, you will do the same and much greater things than what I did. आणि म्हणून येशू आपल्याला सांगत आहे की हे जे शब्द मी तुम्हाला देत आहे, शब्द आणि येशू एकच आहे. तो म्हणतो की हे शब्द जेव्हा जेव्हा मी तुम्हाला देतो, And you believe in this word, तुम्ही त्यावर विश्वास ठेवता, then the very works that I did, you will do. आणि मग जी कृत्ये मी केली त्यापेक्षा महान कृत्ये तुम्ही कराल. आमेन. Praise God. Praise God. So, what should be my top priority? म्हणून माझी सर्वात उच्च वरची प्राधान्यक्रम जो आहे तो काय असेल? To get the sickness healed? आजारी माणसाला बरे करणे, No, to get sickness healed in my body, माझ्यामध्ये जो आजार आहे तो बरा करणे, my problems. माझे जीवनामधले प्रॉब्लेम, संकट आहेत, No, समस्या, that's not your top priority. ही तुमची प्राधान्यक्रम नाहीये. Your top priority is to learn how to speak the faith-filled words. प्रायोरिटी अशी आहे की तुम्हाला विश्वासाने भरलेले हे जे शब्द आहेत ते कसे बोलायचे ते शिकायचं आहे. आमेन. Imagine now there's a fan on top of me, सपोज माझ्या डोक्यावर इकडे पंखा फिरत आहे. okay? And I take a stick and I keep on rotating. मी एक काठी घेतली आणि तो पंखा फिरवत बसलो इकडे. And I'm waiting for some breeze. आणि मी इकडे वाऱ्याची वाट बघत आहे पंख्याची. I'm not getting any breeze, but I'm sweating with the energy that I'm putting to turn the fan. आणि मला वारा तर काही मिळत नाही, पण जी काठी घेऊन मी पंखा हलवतोय त्यामुळे मला इकडे घाम आलाय सगळं. But if I understand the system, पण मी जर पद्धत समजून घेतली, I just go and put the switch on, मला फक्त तिकडे जाऊन स्विच बटन ऑन करायचंय and everything is rotating. आणि मग सगळा पंखा फिरू लागेल. In the same way, त्याच प्रकारे I'm not working hard to get my healing. माझं हिलिंग मिळण्यासाठी, आरोग्य मिळण्यासाठी मला असा घाम गाळायची गरज नाहीये. I'm learning to speak the faith-filled words even in the midst of every storm of my life. माझ्या जीवनामधल्या प्रत्येक वादळामध्ये, कुठलंही वादळ असो, त्या वादळामध्ये मला फक्त माझ्या तोंड उघडून विश्वासाने भरलेले शब्द बोलायला शिकायचं आहे. I am training myself. मी स्वतःला ट्रेन करत आहे. So the next time the enemy speaks in my mind, म्हणून जेणेकरून जेव्हा पुढच्या वेळी शत्रू माझ्या मनामध्ये काहीतरी बोलेल, I quickly open my mouth and I speak the faith-filled words. मी पटकन माझं तोंड उघडेल आणि विश्वासाचे शब्द बोलेल. Do you know when the devil speaks to you, तुम्हाला माहितीये का, जेव्हा सैतान तुमच्याशी बोलत असतो, he is giving you worry? तो तुम्हाला चिंता देतो. It is of a great advantage ती चिंता तुमच्या मोठ्या फायद्याची आहे. because now you're getting practice how to speak your faith-filled words. कारण आता तुम्हाला समजत आहे की तुम्ही विश्वासाने भरलेले शब्द कसे बोलायचे. So the more he attacks you, म्हणून जितका तो तुमच्यावर जास्त हल्ला करेल, he gives you more net practice to play badminton. ती बॅडमिंटन खेळण्याची तुम्हाला अजून नेट प्रॅक्टिस तो So देईल. he comes with a faster game. आणि तो ती वेगाने खेळणारा गेम घेऊन येतो. So you are also picking up to speak the faith-filled words with more force. आणि मग अशा वेळी तुम्ही पण शिकत असता विश्वासाने आणि प्रचंड वेगाने ते शब्द बोलण्यासाठी. So the more he troubles you, you trouble the trouble more with your faith-filled words. आणि जितका तो तुम्हाला त्रास देतो, तुम्ही त्या त्रासाला त्रास देऊ शकता. कसे तर तुमच्या विश्वासाने भरलेले शब्द बोलून. You are not interested in the result तुम्हाला परिणाम काय आहे त्याची चिंता करू नका. because you know if I use this word, the result is exactly what I'm talking. फक्त तुम्हाला माहित पाहिजे की जर मी हे शब्द वापरले, यूज केले, तर मग परिणाम काय मिळणार, जे तुम्ही बोलता तसंच होणार आहे. For example, उदाहरण घेऊया. Sylvia, have you ever used a mobile in your life? एव्हरीडे. Every day. So when you're calling up somebody, can you see that somebody? नॉट ऑलवेज. Not always, manja? व्हिडिओ कॉल आय कॅन सी. No. Before you call, Ray. दिखता है क्या? कॉलिंग नाही. Okay. You got the number. Yeah. Are you sure that number is going to connect to him of all the world? Yes. Now you change one digit anywhere. Anywhere, first, middle, anywhere. You change only one digit. Now, are you sure you will get that person? No. Just translate that.
आणि मला प्रश्न आहे की मी मोबाईल यूज करते का? तर मी दररोज मोबाईल यूज करते. तो प्रश्न असा आहे की जेव्हा मी एखाद्या व्यक्तीला फोन करते, कॉल करते, तेव्हा ती व्यक्ती मला दिसते का आधी? तर नाही. आणि मला खात्री आहे का की मी ज्या व्यक्तीला फोन करते त्यालाच फोन जातो? तर हो. पण जेव्हा मी त्या नंबर मधला कुठलाही मधला, पुढचा, शेवटला कुठला पण एक नंबर आकडा बदलते, त्यावेळेला फोन त्या व्यक्तीलाच जाईल का? तर नाही. So now do you understand how this actually works, the communication works, how electronics and all that? No, you don't know. But you only know, I have to click on this number and it will go to that person. Yes. In the same way, you must understand, I only know this is the promise of God. This is what He said. I put it in my mouth. I put it in my heart. I speak it out. And I just go on teaching myself that only. And when I'm speaking, it will go on the contact number according to the word of God and bring forth my result. हालेलुया. I don't have to bother, वो दिखा नहीं दिखा, वो क्या कर रहा है, वो क्या नहीं कर रहा है. मेरे को उससे कुछ लेना देना नहीं है. नंबर दिया है ना, फिलिपिन्स 4:19 दिए है ना भाई, पैसा नहीं है ना, भूखा है ना, भेजने वाला है, बस खलास. आपने को मिला है, बस आंकड़ा मिल गया, अपन वो आंकड़े पे लग गया. Amen. Amen. हालेलुया. आणि ब्रदर म्हणतात की जेव्हा मी फोन लावते एखाद्या व्यक्तीला तेव्हा इलेक्ट्रॉनिक किंवा मीडिया कसा काम करतो त्याला माहित नाही, पण मला फक्त तो नंबर माहित आहे आणि मला माहित आहे की हा नंबर जेव्हा मी डायल करेन तेव्हा त्या व्यक्तीलाच फोन जातो. तसंच देवाचा हे जेव्हा आपण शब्द जेव्हा बोलतो, विश्वासले शब्द तुम्हाला माहित पाहिजे आणि मला माहित पाहिजे की जेव्हा मी शब्द बोलते तेव्हा ते शब्द बरोबर त्या कामासाठी जाऊन तिकडे कार्य करणार. मला गोष्टी दिसोत की न दिसोत, फक्त ते वचन मला माहित आहे, ज्या गोष्टीसाठी मी वचन बोलत आहे ते गोष्टी ते वचन घेऊन येणार. जसं आपण फिलिपिन्स 4:19 आपल्याला माहित आहे की पैशासाठी तुमचा प्रॉब्लेम आहे, मग ते वचन बोला आणि तुमच्यासाठी ते वचन तुमच्यासाठी ते कार्य करणार. Have you done online shopping? Many times. Many times. There they show you the product. Yeah. The Online. product comes out of the screen. You take, you look, touch, and then it goes back to the screen. No, no. I'm asking you. So looking at the product, do you click on that? Yes. Yes. Do you make your payments? Yes. Then do they give you guarantee about the delivery? Yes. अला ये इसको उसका गारंटी नहीं है यार. पैसा क्यों देती है? पैसा दिया ना. अरे when you have made the transaction, तुमको गारंटी नहीं है क्या? That product will not come. Yeah, brother. Ah, you got a guarantee, right? You got a guarantee. And they said in 2 days it will come. Now, are you looking at the watch again and again, again and again? No. If transaction is done, debit ho gaya hai, amount, what I put is right, everything is right. Then the man comes with a big box. Now, are you worried? Iske andar kya hai? No, you know what it is because you have seen it before. In the same way, faith-filled word is online shopping of heaven. Amen. So Hallelujah. what Jesus has achieved for you on the cross, His body was wounded so that your healing is been done. So when you look at the cross and Jesus over there, you can see Him wounded, but at the same time you can see yourself, everything in you is gone into His body and everything what's healthy has come to you. Now what are you doing? You're speaking your faith-filled words and doing shopping in heaven. But when you're saying, I'm sick, doctor said this, doctor said that, your online shopping has moved from heaven to hell. The website looks the same, but the connection is not heaven, it is hell. Hallelujah. Teaching faith. So now when you're confident and you're speaking and you are doing the exercise, you are doing everything in acting in that faith-filled words, that delivery is supposed to come because you don't have to do the payment. The payment has been done by Jesus. It's a free gift from God. All you have to do is do the online shopping, but please use scriptures for this online shopping. Don't use something else. Yes. So once a person understands online shopping, what is he doing every day? Training to speak faith-filled words, because heaven's shopping is so vast, you will never get tired. You will never know how many malls are there.
and how many products are there, unless you go through the scriptures and you say, "Arey, ye bhi hai re, arey, ye bhi, arey, ye, arey, ye." So every day, what are you doing? Now, what did these people did? When they got a small book, it was online shopping. And they did not know. They took the whole book and everything which was there in that book, they started shopping day and night. And after a few weeks, after a few months, they saw it manifesting and they said, "Hey, this is good, man." Are you understanding? Yes. But how many people are interested in online shopping of heaven? Because for online shopping, you have to learn, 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 learn to speak faith-filled words. people रेडीमेड Hmm? पब्लिक को रेडीमेड खाना चाहिए. मैं पब्लिक का बात नहीं कर रहा, मैं मेरा खुद का बात कर रहा यार. क्योंकि जब when the problem comes, even we fail and we tend to be moved by fear and anxiety. Now, for example, a problem comes on you, you will stand strong. But the same problem, instead of coming on you, comes on your child. अभी तो डिंग डोंग हो रहा है ना? Because now you are not on the hot seat. If you are on the hot seat, बोलेगा मैं मार खा देखता है कैसा होता है. But when your son is there on the hot seat, your wife is there on the hot seat, now comes the ding dong. Yes. So every day we got to train to speak what? Faith-filled words. Faith-filled words. And a person who practices every day, he becomes a champion. Every day if we pray anointing session, healing session, everything is good. But if you don't speak after the anointing session and everything, कसा आहे? अरे काय बोलणार ते आपल्या जीवनाला असं झालं ना. अरे डॉक्टरनी सांगितलं ना. अरे साखर वाढली आहे, कंपनी वाढली आहे, सर्वांकडे साखर तर लपडी आहे, आपल्याकडे साखर भरपूर आहे. अरे कांदा बिंदा किती महाग झाले, पण आपल्याकडे एवढा कांदा आहे, कापल्यावर डोळ्यातून पाणी निघते. आता एवढं पाणी निघते डोळ्यातून की मला माहिती आहे कांदे किती कापले जातात. कम ऑन. If you understand the strategy right, no matter where you are not worried. Morgan, from how many years are you seeing us? He Of met in 2007. 2006. 6. In those days, what did we have? Nothing there. Nothing. घर But का even traffic though है. we had nothing, did we ever take a collection? No. Why was I always against collection? Because you had to learn the truth. Because I had learned, जब मेरे पास कुछ नहीं था, and I was planting the seed, I know how the business had started. Yes. I know how the Lord had brought me out. That formula the Lord taught me right in the beginning. दूसरा सिखाने के पहले, the first thing He taught me how to get money. Hello? Yes. And get money with your mehnat, No. not going to people and asking. So once that formula was strong, and I learned that, now from that day on, what happened? The system is running and running and running. Now what is happening after 22 years? The same system. Yes. So if somebody comes and says, now the things have become big, now we need more. No, the system is the same. In your house, you run one fan or you put 10 fans. There are 10 different switches, but the system is the same. Yes. If your bungalow is for 4 floors, the switch will be the same. The system is the same. So don't change the system. So the system is, Jesus is telling his disciples, learn to speak faith-filled words. Your job is to speak the faith-filled words. The faith-filled words job is to go and kill the mountain. That's not your job. Your faith-filled words job is to go and kill that sickness, to go and kill the work of the devil. So you don't sweat to kill it, because Jesus said they went forth and preached the gospel everywhere, and the Lord was working with them. And the Lord confirmed the word. I don't have to confirm the word. I don't have to sweat. I have to only speak the faith-filled word.
The Holy Ghost job is to confirm the word that is being spoken. With what? Accompanying signs and wonders. Hallelujah. Hallelujah. So should I fix on my job, or should I become the Holy Spirit and take his job? When a person is shifting his job from his job and saying, now I'm the Holy Ghost, I'm supposed to work hard to get the healing, you are in the wrong side. Stick to your job, let the Holy Spirit do his job. Yes. So when somebody says, brother, so many prayers are coming, how come you're not worried? Because my job is not to carry the worry. My job is to cast that worry, cast those cares unto Jesus. Amen. Amen. That's why I see so many people in intercession. After that, they get into depression. Why? Because they have taken those burdens as if they are God, as if they are Jesus, and they're carrying the whole their sickness on their head. Now what has happened? They are sick. Because Jesus never said, carry their cares on you. That's why the wife is carrying the cares of the husband. Where's the wife? At least 4 feet below the sea level with the worry. Another 2 feet is remaining. And if the faith-filled words are given, she comes out of it. Hallelujah. Otherwise, she's gone inside. Hallelujah. If I stick to my job, Jesus saying, you do your job, I'll do my job. So all your cares, where do you give? To Jesus. So the next time the devil comes and says, what about this issue, this issue? That one, go to my big brother. He has got it. Bishop Riley. Translation. Praise God. Yeah, translation. Sometimes she forgets that she is a translator. कुछ नया बात बोलेगा ना वो चुप होती है, बोलते मेरे को पहले लिखने दे, बाद में देखिए ट्रांसलेशन. ओके, गो अहेड. आपल्याला ब्रदर शिकवत आहेत की विश्वासाने भरलेले शब्द बोलल्यानंतर काय होतं. तर पहिली गोष्ट ब्रदरने सांगितली की विश्वासाने भरलेले शब्द जेव्हा आपण ऑनलाईन शॉपिंग करतो अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट वर, त्यावेळेला आपल्याला काय दाखवतात, तर प्रोडक्ट असतं आणि प्रोडक्ट आपण फक्त त्या स्क्रीनवर बघतो, आपण ते सिलेक्ट करतो, आपण पे करतो, पेमेंट करतो आणि आपल्याला नंतर चिंता करायची गरज नसते. 2 दिवसांनी 3 दिवसांनी डिलिव्हरी ऑटोमॅटिक येते आणि जेव्हा ते मोठं बॉक्स येतं त्यावेळेला आपल्याला माहित असतं की आपण जे काही सिलेक्ट केलं आहे ते त्या बॉक्समध्ये आहे आणि बरोबर ते आपल्या घरामध्ये ते आणून देतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण विश्वासाने भरलेले शब्द बोलतो, हे काय आहे, ही स्वर्गामधली ऑनलाईन शॉपिंग आहे आणि ती आपण कधी, ज्या वेळेला तुम्ही वचन बोलता, तुमची शॉपिंग तुमच्या वतीने तिकडे सुरू झालेली असते आणि गॅरंटेड तुम्हाला ते प्रोडक्ट तुमचे शब्द घेऊन येतात. तुम्हाला त्यासाठी चिंता करायची गरज नसते आणि पेमेंट पण करायची गरज नाहीये. फ्री, एव्हरीथिंग फ्री. आणि मग किती अशी आपण शॉपिंग करू शकतो, जितकी जास्त वचनं तुम्ही वाचत जाल तुम्हाला समजेल, अरे वचनामध्ये हे पण आहे, ते पण आहे, ते पण आहे. मग तुम्ही जितकी वचनं वाचत जाल तुमच्यासाठी ऑनलाईन शॉपिंग स्वर्गामधून गॅरंटेड आहे. ज्या वेळेला आरोग्याबद्दल ब्रदर म्हणतात, ते म्हणत की आपण अगोदर शिकलो आहोत की ज्या वेळेला तुम्ही त्या क्रुसावर जखमी असलेल्या येशूला बघता, तेव्हा तुमच्यामध्ये जो आजार आहे, तुमचा जो आजार, रोग आहे, काही दुखणं आहे, ते येशूने त्याच्या क्रुसावर, त्याच्या दुखण्यामध्ये इकडे एक्सचेंज आहे. त्याने ते ऑलरेडी सगळं त्या क्रुसावर घेतलेलं आहे आणि तुम्हाला खात्री पाहिजे की तुम्ही फक्त शब्द बोलून, वचन बोलून तुम्ही ते आरोग्य तिकडून घ्यायचं आहे. सोनी एक्सचेंज आहे, हे आपण समजून घेऊया. अँड या सिस्टम आपल्याला फक्त बोलायचं आहे. म्हणजे हे एक आपण समजून घेऊया इकडे महत्वाचं, की फेथफिल्ड वर्ड, जे विश्वासाने भरलेले शब्द आहेत, ते काय करतात, ते माउंटन्स आहे त्याला ते डिस्ट्रॉय करतात. ओके, मग तुम्ही फक्त शब्द बोलायचे आहे, त्याचं पुढचं जे काम आहे ते शब्द प्रभू येशू करणार आहे. तुम्हाला त्या माउंटनला मारायची किंवा सैतानाचं कार्य उद्ध्वस्त करण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. तुम्ही फक्त शब्द बोलायचे आहेत, पुढचं कार्य जे आहे ते परमेश्वर प्रभू करणार आहे. तुम्ही फक्त तुमचं काम, आपलं काम काय आहे, आपण फक्त विश्वासाने भरलेले शब्द बोलायचे आहेत. आपण तेवढंच करायचंय. काही लोक इंटरसेशन करतात, मध्यस्थी करतात. आपण बघतो की ते सगळे एवढं मध्यस्थी करत राहतात की दुसऱ्यांचे आजार प्रभूवर टाकण्याऐवजी ते स्वतःच्या डोक्यावर घेत असतात आणि मग ते स्वतःच आजारी पडतात. म्हणून मध्यस्थी करणाऱ्यांनी हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचं काम एकच आहे की मध्यस्थी करायची आहे. लोकांचे आजार दुखणी स्वतःवर घेऊन त्या टेन्शन मध्ये त्यांनी बसायचं नाही. जशी एखादी बायको असते, ती नवऱ्याचं ओझं घेऊन म्हणजे सी लेवलच्या 4 फूट ऑलरेडी खाली गेलेली असते, ती 2च फूट वरती असते आणि मग जसे टेन्शन वाढत जातं तशी ती अजून खाली जाते. परंतु
परंतु या सगळ्यांमधून आपल्याला आजच्या टीचिंग मध्ये एकच गोष्ट महत्वाची आहे, ते म्हणजे वी हॅव टू स्पीक. आपल्याला बोलायचे आहे आणि विश्वासाने भरलेले शब्दच बोलायचे आहे. आमेन. खास करून कोणी विचारलं कशी आहे ग, आणि जेव्हा कोणी विचारेल आपल्याला की तू कशी आहे, तेव्हा आपण काय बोलायचंय? Bless. I'm blessed, anointed, I'm healthy, I'm well. माझा टाइम संपला. 8 वाजता बंद करायचं होतं बाई, आता खूप 20 मिनिटं जास्त झाली. चल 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 क्लोजिंग प्रेयर कर. आज जे शब्द मिळाले तेच आपण प्रॅक्टिस करू. Yes. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. स्वर्गीय पिता, आम्ही तुझा आभार मानतो प्रभू. तू दररोज आम्हाला नवीन नवीन रहस्य शिकवत आहे प्रभू. आणि जे वचन आम्ही घेतलं आहे मार्क 11:23-24 प्रभू, ते आम्ही टप्प्याटप्प्याने शिकत आहोत. आणि आज तू आम्हाला शिकवत आहे की आम्हाला फक्त त्या डोंगराशी बोलायचं आहे आणि बोलताना फक्त विश्वासाने भरलेले शब्दच वापरायचे आहेत. ते शब्दच प्रभू आमच्यासाठी परिणाम, आमच्यासाठी रिझल्ट घेऊन येतील प्रभू. आणि आम्हाला ते शब्द बोलल्यानंतर त्याचे रिझल्टची चिंता करण्याची गरज नाही प्रभू, कारण हे वचन इतकं खात्रीलायक आहे की ते आमच्यासाठी कार्य करते प्रभू. ही गोष्ट तू आम्हा सर्वांना शिकवली प्रभू. ज्या ज्या व्यक्ती हे सेशन्स ऑनलाईन बघत आहेत त्यांना देखील प्रभू हे वचन समजलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात आणत आहेत. त्याबद्दल मी तुझा आभार मानते प्रभू. आजची रात्र मी तुझ्या हातामध्ये समर्पित करते. ब्रदर जॉन्सनला देखील प्रभू तुझ्या हातामध्ये समर्पित करते. जी दिव्य रहस्य तू आम्हाला प्रकट करत आहे त्यांच्याद्वारे प्रभू, त्यांना तू सुरक्षित ठेवलेला आहे. ते आशीर्वादित आहेत, ते अभिषिक्त आहेत. आणि त्यांच्याद्वारे प्रभू, त्यांनी सांगितलेल्या वचनाद्वारे प्रभू आम्हाला देखील तू आशीर्वादित करत आहे. आम्हाला देखील आमच्या ज्ञानामध्ये तू भर घालत आहे प्रभू. ही वचनं फक्त आम्ही आमच्या पुढे न ठेवता ती इतरांना जाऊन सांगावीत आणि शिकवावीत, म्हणून तुझी कृपा आणि सामर्थ्य आम्हाला दे. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. आमेन. Do you know she said everything about me in past tense? The previous time she would have said त्याला सुरक्षित ठेव, त्याला असा कर, त्याला तसा कर. I was listening very careful. अगर कुछ बोला रहता ना तो अभी मैं बंदूक निकालता था. What a big change यार. Yes, God. That's the faithful words. चॅम्पियन आहे. हा, चला बाय, भेटू उद्या. बाय, गुड नाईट. Bye, bye. गॉड ब्लेस यू. Good night. God bless you all. God bless you all. ब्लेस यू सिस्टर मरीना, जूड.